जय भीम नमोबुद्धाय। मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आचार्य नागार्जुन यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत। मित्रांनो, इतिहासकारांनी असा खोटा प्रोपागंडा केलेला आहे की आर्यभट्टाने शून्याचा शोध लावला, परंतु हे पूर्णपणे खोटे आहे। आचार्य नागार्जुन यांनीच जगात सर्वात प्रथम शून्यवादाची संकल्पना आणली आणि बौद्धांनीच प्रथमता गणित या विषयाची ओळख जगाला करून दिलेली आहे। आचार्य नागार्जुन हे ब्राह्मण होते असा देखील खोटा प्रोपागंडा करण्यात येतो, हे पूर्णपणे असत्य आहे। जगामध्ये जितके महान विद्वान बौद्ध भिक्षू होऊन गेले ते सर्वच्या सर्वजण ब्राह्मण होते असा खोटा इतिहास येथील इतिहासकाराने लिहिलेला आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा ऐतिहासिक आणि आर्कियोलॉजिकल एव्हिडन्सचा आधार नाही। नागार्जुन ज्यावेळी भारतात होऊन गेले त्यावेळी वैदिक संस्कृत भाषा अस्तित्वात नव्हती, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे। नागार्जुन यांच्या अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत। एक अशी कथा आहे की नागार्जुन यांचा जन्म झाला तेव्हा काही ज्योतिष लोकाने असे भविष्य सांगितले होते की नागार्जुन केवळ 6 महिने किंवा 7 वर्ष जगतील, आणि त्यावेळी त्यांच्या आईवडिलांनी नागार्जुन यांना बौद्ध भिक्षूंना दिले। जर खरोखर नागार्जुन हे ब्राह्मण असते तर त्यांच्या आईवडिलांनी ब्राह्मणांना न देता बौद्ध भिक्षूला दिले असते का? तर इथेच आपल्याला इतिहासकारांची लबाडी सापडते। मित्रांनो, आचार्य नागार्जुन हे खगोलशास्त्रज्ञ होते, रसायनशास्त्रज्ञ होते, ते आयुर्वेद याचे मोठे जाणकार होते। भारतामध्ये ज्या प्रसिद्ध बौद्ध लेण्या आहेत आणि त्या बौद्ध लेण्यांमध्ये जे चित्र रेखाटलेले आहेत, ते रंगीत चित्र त्या रंगाचा शोधच आचार्य नागार्जुन यांनी लावलेला आहे। आचार्य नागार्जुन हे विज्ञानवादी बौद्ध भिक्षू होते, त्यांना द्वितीय बुद्ध अर्थात सेकंड बुद्धा देखील म्हणण्यात आलेले आहे। अशा या महान आचार्य नागार्जुन यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया। त्री व्हिडिओला स्किप न करता आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा। बौद्ध धर्मात नागार्जुनचे सर्वात महत्त्वाचे योगदान म्हणजे शून्यता किंवा रिक्तता ही संकल्पना। त्यांनी अनेक लेखन सूत्रे लिहिली आणि महायान बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी जबाबदार आहेत। ते नालंदा विद्यापीठात शिक्षक होते आणि त्यांच्या उपदेशामुळे ते नंतर आचार्य म्हणून ओळखले जाऊ लागले। नागार्जुन यांच्या सिद्धांतानुसार वस्तूंचे अस्तित्व अन्य वस्तूवर अवलंबून आहे, म्हणजेच त्यांचे अस्तित्व सापेक्ष आहे, निरपेक्ष वा स्वतंत्र नाही। या वस्तू प्रतित्य संपन्न आहेत किंवा त्यांना कारणभूत असणाऱ्या अन्य गोष्टीवर त्यांचे अस्तित्व अवलंबून आहे। मनुष्यही पंचस्कंधात्मक असल्याने म्हणजे रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान या स्कंधावर त्याचे अस्तित्व अवलंबून असल्याने तोही प्रतित्य संपन्न आहे। याचाच अर्थ त्याला स्वभाव नाही, स्वतःचे असे स्वतंत्र निरपेक्ष अस्तित्व त्याला नाही, पारमार्थिक दृष्ट्या त्याला अस्तित्व नाही। तो किंवा इतर सर्वच गोष्टी याप्रमाणे स्वभाव शून्य आहेत। प्रत्येक गोष्ट ही एकमेकांवर अवलंबून आहे। परिवर्तन हा संसाराचा नियम आहे। हा जो तथागत भगवान गौतम बुद्धांचा प्रतित्य समुत्पाद हा जो सिद्धांत आहे, हा सिद्धांत आचार्य नागार्जुन यांनी त्यांच्या शून्यवाद या पद्धतीने मांडलेला आहे। नागार्जुन यांच्या या शून्यता शब्दामुळे अनेक गैरसमज निर्माण झालेले आहेत। बाह्य जगत शून्य आहे असे नागार्जुन म्हणतात तेव्हा त्यांचा असाही अभिप्राय सांगता येतो की जगाला मुळी अस्तित्वच नाही। असा येथे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ नसून बाह्य जगाचे अस्तित्व हे सापेक्ष आहे, निरपेक्ष नाही असेच त्यांना म्हणायचे असते। अन्य कारणभूत गोष्टीवर बाह्य जगाचे अस्तित्व अवलंबून आहे। या कारणभूत असलेल्या गोष्टीही अनित्य विपरिणाधर्मी आहेत, चिरंतर नाहीत। म्हणून बाह्य जगत हे चिरकाल न टिकणारे विपरिणाधर्म्या क्षणोक्षणी बदलणारे असेच आहे। ज्याला प्रतित्य समुत्पाद किंवा कार्यकारणाचा दंडक म्हणतात त्यालाच आम्ही शून्यता म्हणतो, असे आपल्या मूल मध्यम कारिकेत नागार्जुनाने स्पष्ट केले आहे। हा प्रतित्य समुत्पादाचा दंडकच खरा अस्तित्वात आहे, हाच सर्व गोष्टींचे नियमन करणारा आहे आणि जगाच्या बुडाचे असलेले हेच परमतत्व आहे। नागार्जुनापूर्वीचे बौद्ध तत्वज्ञ जगाच्या बुडाशी बहुविध तत्व आहेत असे मानत होते। नागार्जुनाने त्या बहुविध तत्वाऐवजी एकच एक परमतत्व मानून बौद्ध तत्वज्ञानात क्रांती घडवून आणली। मित्रांनो, आचार्य नागार्जुन यांच्यासारखे असे असंख्य बौद्ध विज्ञानवादी बौद्ध भिक्षू या जगामध्ये होऊन गेलेत, ज्यांनी जे संशोधन कार्य केलेले आहे
त्या संशोधन कार्याचा प्रभाव आजच्या आधुनिक विज्ञानावरती पडलेला आपल्याला दिसून येतो. आजचे आधुनिक विज्ञान जे नवीन इन्व्हेन्शन करत आहे, नवीन संशोधन कार्य करत आहे, ते संशोधन हजारो वर्षापूर्वी बौद्ध लोकांनी, या बौद्ध विद्वान लोकांनी केलेले आहे. आचार्य नागार्जुन असतील, वसुवंत असतील, पद्मसंभव असतील, शांतीदेव असतील, धर्मकीर्ती असतील, आर्यदेव असतील, असे असंख्य महायान बौद्ध धर्मातील महान विद्वान वैज्ञानिक बौद्ध भिक्षू होते. महायान असो, हीनयान असो, तंत्रयान असो, वज्रयान असो, हे बौद्ध धर्माचे पंत नाही तर हे बौद्ध धर्माचे स्कूल आहे. स्कूल ऑफ बुद्धिझम, स्कूल ऑफ बुद्धिस्ट फिलॉसॉफी अँड थॉट्स आहेत, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. मित्रांनो, इतिहासकारांनी या अशा महान बौद्ध वैज्ञानिक बौद्ध भिक्षूंचा इतिहास दडवलेला आहे. प्रतिक्रांतीनंतर यांचे जे महान संशोधन कार्य होते, यांचे जे महान ग्रंथ होते, हे संपवण्यात आले. परंतु यांचे ग्रंथ आजही तिबेटमध्ये सुरक्षित आहेत. भारतातून जरी हे ग्रंथ संपले असले तरी तिबेटमध्ये आजही यांचे ग्रंथ सुरक्षित आहेत आणि यांच्यावरती भाषांतराचे कार्य युरोपियन लोक करत आहेत. जगाच्या संशोधनासाठी ह्या ग्रंथांचा आधार घेण्यात येत आहे. मित्रांनो, हे बौद्ध विद्वान यांच्यामुळेच बौद्ध धर्माला विज्ञानवादी धम्म म्हटल्या जाते. मित्रांनो, ही आपली जबाबदारी आहे की अशा महान विद्वान वैज्ञानवादी बौद्ध भिक्षूंचे जे महान कार्य आहे त्याचे भाषांतर करून त्याचा विचारांचा प्रसार प्रचार करणे आपली जबाबदारी आहे. आणि बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठीच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून हवे करत असलेल्या बौद्ध धर्म प्रसार प्रचार सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम.